तीनच आहेत. जय भवानी माता मंदिर. काय भारी वाटतं. समोर आता गगनवीर. आम्ही आधी मागवलाय मसाला पापड. आणि आपण काय काय ऑर्डर केलंय. तर इकडची आठवण म्हणून आम्ही एक ही मूर्ती घेतली या काकांकडून. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आमचं दुसरं दिवस कर्जतला. आणि आज आम्ही फिराक चाललो. कुठे रे? सरप्राईज नाही, आता सांगते त्यांच्या आणि सरप्राईज ठेवूया. आता बघूचे मठात. आता आम्ही चाललो मठात आणि तिथून जातो गणपती. कुठं गणपती? मठच्या गणपती. चला जाऊया काय. मी इकडे नवीन असं आहे आणि हे आपलं भाऊ गणेश. हे थोपाड दाखव बघा. आज सच्चा पार्टी येणार आम्हा सगळ्यांना. पार्टी देणार ना. मी पार्टी देणार आणि गाण्या पेमेंट देणार. सच्चा ट्रान्सफर करणार. चला तर जाऊया आपण. आम्ही पहिल्यांदाच जातो इकडे मठात. आणि आज सृष्टी अजून वेगळा दिसता तर दाखवतोय तुमका. आतमध्ये बसला. चला सृष्टी बघा रेडी झाला. रोज 12 वर्षांनी येला आणि मग वाटतं आता 12 हेतारा करून जाताना वाटतं मुंबईचं. आणि हे गाण्याचं घर आहे बघ, किचन आहे बा. आणि वहिनीच्या आई आहेत. तर चला आता निघूया ना. चला. हा लक्षला बघ. लक्षच्या डोळ्याला आहे बघ. हे झालंय काय झालंय. अंदुरली आले. बघ चला जाऊया. आपण आलोय बिल्डिंगच्या खाली. ही आपली गाडी आहे आणि गाडी घेऊन चाललो आहे आम्ही आता. आधी मठात जाणार, तिथून गणपतीच्या दर्शनासाठी आणि त्याच्यानंतर अजून बघूया काय प्लॅनिंग होतं आता. तर चला आम्ही निघालो. बाबू साईडला हो बाबू. फिरायला. तर आपली गाडी येते. चला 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 चला. एका गजाली मारू का ठेवू होय. ओके. साळकर हे बघ. साळकर. तर चला आम्ही निघालो. गणपती बाप्पा मोरया. आपला ड्रायव्हर फुकटचा ड्रायव्हर. चला काय घेऊन जायचं का तुला? हा आपल्या काय फक्त बसायचा नेत जायचं बरोबर ना. चला सीएनजी भरून जाव्या ना तिथं. हो भेटली. ही लोक रजिस्टर करतात ना, त्यांचा फायदा होत असेल. मग वरणे हे रस्तो बनता वाटतं इकडे. रस्तो बनता वाटतं. कसले डोंगर आहेत भारी. तर आम्ही आता इथे सीएनजी भरणार आणि पुढचा प्रवास चालू. कुठे कुठे इकडे की तिकडे. चला. तर मित्रांनो आम्ही आता जातो आधी मठात. पळसदरी स्वामींच्या मठात. आम्ही आलोय मठाच्या इकडे आणि इकडे गाडी पार्क केली. इथे बरीच गर्दी म्हणजे पार्किंग पण भरपूर आहे बा. इथे समोर मठ. चला जाऊया आतमध्ये. हिरो ब चल आतमध्ये जायचंय. चल चला. हे बघा इकडे कमळ असत हे बघ. भारी ना. कमळ 10 रुपये एक. ते कमळ घे 2. जा बाबू ते कमळ घे एक. जा इकडे कमळ कुठे पण घे ना एक. 2 अजून एक घे बाबू. 2 हां हे एक घे. मग त्यांचं पण एक घे. चल
एक गण्याला, एक मला, एक बाबूला. बाबू इकडे चला, 10 रुपये एक. इंका 10. हा बरे सुट्टे घेऊन येतच वाटतं. सृष्टी नाही बघा, आम्ही घेतलं कमळ. सो चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. काका मस्त. श्री स्वामी समर्थ. एक मिनिट हा. श्री स्वामी समर्थ. मस्त काकाने नाम काढलं. दाखव सृष्टी इकडे. वा भारी. हे दे अजून दे. असं चल, थँक्यू. चल इकडे हे तू घे, एक बाबूला दे. इथे पाय धुवायचे आणि पुढे दर्शनाचे. इकडे महाप्रसाद कक्ष. या साईडला जेव्हा महाप्रसाद असतो तेव्हा इकडे महाप्रसाद. अरे मस्त मस्त. इकडे दर्शनासाठी जायचं आतमध्ये. बघतो हां यांनी केलं पहिलं इकडे. हां इथे माहिती पण दिलेली आहे. चला इकडे नमस्कार करायचा, पुढे जायचं. आतमध्ये ना गेला ना. गाणे कुठे ते मस्तपैकी सुविचारलेलं आहे स्वामी समर्थ. इकडून आज गर्दी कमी आहे. आम्ही मंगळवारची गेलो ना. गुरुवारचं गेल्यावर गर्दी भरपूर असतं ना गाण्या. हां सुट्टीच्या दिवशी. आम्ही आता काय मधल्या वारात येतो ना मंगळवारी. चला इकडे दर्शन घ्यायचं आणि इथून बाहेर. अरे लक्षाला सगळं माहीत आहे कुठे कुठे चालायचं ते. इकडे फुल ठेवायचं. हां आपण तिकडे ठेवायचं. ते तिकडे ठेव ना. असून दे काय ना. घे तुझ्या हातीत थांब. इथून इकडे जायचं. तिथे काय आहे? गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आतमध्ये फोटो काढायला परमिशन आहे, त्यामुळे त्यांच्या नियमांचं आपण पालन करायचं बरोबर. आणि आपण आतमध्ये व्हिडिओ वगैरे काही केलं नाही, फोटो वगैरे इकडून बाहेरून आपण करू शकतो. इकडे पण करू शकतो. इथे पण नाही अलाउड, बंद करतो. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो आणि इकडे प्रसाद घ्यायचा आणि नंतर पुढे जायचा. तर आतमध्ये व्हिडिओ वगैरे करण्यास अलाउड नाही म्हणून मी केला नाही. तर इथे प्रसाद घेऊया आणि मग पुढे जाऊया. ओके प्रसाद घेतला. तर या साईडला आलात मंदिराच्या मागच्या साईडला तर इकडे पिण्याचं पाणी वगैरे आहे. हे बघा ते पिण्याचं पाणी आणि इकडे लाईन लागते. आणि या साईडला जेवणाचं वगैरे म्हणजे महाप्रसाद. भारी वाटतं ना. बघा इकडे स्टॉल वगैरे आहेत या साईडला. इथे सृष्टी हे बघा इकडे पूर्ण स्टॉल आहेत आणि आपल्याला काहीतरी घ्या तर आपण पण एक आठवण म्हणून काहीतरी इकडे घेऊया. इथे सृष्टी बघता बघूया आता काय. तर मित्रांनो आम्ही याच्यातली एक मूर्ती घेतली, एक आठवण. इतक्या वर्षांनी फिराक येऊन काहीतरी आपल्याकडे आठवण हवी ना,
मग ती एक मूर्ती आम्ही घेतली आणि श्रेयसला तीच होई झाली. तर आता आपण इथनं ही एक मूर्ती घेऊन जाऊया तिकडे. आम्ही निघालो आता तिकडे, दर्शन वगैरे घेतलं, एक छोटीशी मूर्ती घेतली आणि आता निघालो पुढचा प्रवास. चला पुढचा प्रवास बघूया कुठपर्यंत. चला ड्रायव्हर. काय हा आलो आलो. काय घेतलंय? हे बघ इकडे पेरू घेतलाय खायला. मस्त मसाला वगैरे लावून कडक एकदम पेरू. ते घेतो सांग. एक काढ नाही. थांबा रे मैदानू. पेरू दिसल्यावर उठा उठा कसं लावलो. नाही तर काय. चला मस्त आहे रे. चला तर आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासात. इथे पेरू खालो. पेरू पण मस्त आहे ना. मी खाल्यावर मगच दाखवलंय व्हिडिओ. केवढं खातोय तो कळाक नको. मग हे लोक खातात. ते इकडे कोपऱ्यात बसलो. हो हे का खाऊ अजून मला वाटतं यायला लागतं. गणपती मंदिर येतं वाटतं. चला आता पुढचा प्रवास. आता श्री स्वामी समर्थ पुढचा प्रवास. तर मित्रांनो आता आपण पळसदरीवरून स्वामी समर्थांच्या मठातून निघालो आता महडला. इथून एक किती किलोमीटर? 9-10 किलोमीटर. हा म्हणजे 9-10 किलोमीटर महडचा गणपती. तर चला आता गणपतीच्या दर्शनात जाऊया. हा ती तिकडून ट्रेन चालली. पुन्हा लोणावळ्याच्या घाट आहे. हा मंकी हिल. हा मंकी हिल आहे समोर दिसतोय तो. अच्छा अच्छा. हा डबल इंजिन. ओके. मेंढरा बघितले भरपूर आहेत रे. हे बघ अजून असत पुढे. गेले कशा. हे बघ किती आहे रे. बघ अजून येत आहे ते पुढे पण आहेत. हे चरा घेऊन चालले ना की घरी घेऊन चालले? हे बघ केवढे आहेत बघ. हा ते मोठे बघ काळे आहेत ना. काळे ते केवढे आहेत. क्लिक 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 क्लिक. तीन टप्प्यांमध्ये वाटता पण भारी बाई इकडे. चला तर इकडे आम्ही थांबलो आणि काहीतरी आता वायच पोटपूजा करूया आणि मग पुढे जाऊया. कारण आता वाजलेत 12-12:30. नॉर्मल खायचं आपण काहीतरी आणि जायचा. ओके. आम्ही घेतलं तर वडापाव. मस्त पाव मस्त ताजे ताजे. कोक घेतला. ठेचा पण आहे का? ठेचा. हे बघ ठेचा नको बाबा. इकडे ठेचावं लागेल आम्हाला. चला ते खाऊन घेतो आणि नंतर पुढे गणपती बाप्पा जाऊ. लोणावळा मुंबई हायवे ना. तर मित्रांनो आपण लोणावळा मुंबई हायवेवरून हे बघा इथे आता अष्टविनायक क्षेत्र 1 किलोमीटर. वरदविनायक गणपती इकडे या साईडला जायचा. इथून हायवेवरून 1 किलोमीटर आतमध्ये. चला हे बघ हे लोक सगळे तिकडूनच इथे वाटतं. कमानी. हार्दिक स्वागत. गणपती संस्थान महडतर्फे आपले हार्दिक स्वागत. चला म्हणजे जवळच येलो आपण ना एकदम. तर मुंबईत येऊन ना एकतरी देवदर्शन केलं तुझ्यामुळे तुमच्यामुळे. हा सृष्टी सांगत होती खैतरी देवदर्शनाक जाऊचा बघूया. देवदर्शनाक जाऊचा बघूया. गणेश एकदम गणपतीकच घेऊन येतो डायरेक्ट. हे सगळे पिकनिक वाल्यांच्या गाड्या आल्या गर्दी करून ठेवतात आणि आता गर्दी पण असेल भरपूर. तरी पण बघूया. चला आपल्याक जर व्हिडिओ काढू अलाउड नसलो तर काढूचं नाही. कारण आपल्या पूर्ण नियमांचं पालन करूचं असा. बरोबर. नियम तोडायचा नाही. गणपती संस्थान महड. इकडे पार्किंग. फुल आहे. पार्किंग फुल. इकडे ना आम्ही येतो ना मध्ये कोण नसतं इकडे. आज फुल आहे. आम्ही आलोय ना आज. तर मित्रांनो येऊन बसलो आम्ही
गणपती मंदिरच्या इथे आता ते बघा समोर मंदिर दिसतं. इकडे पार्किंग केली आपण आणि बरीच गर्दी आहे बघ. बऱ्याच गाड्या लागल्यात, ट्रॅव्हल्स वगैरे पुढे लागलेत, जे पिकनिकवाले वगैरे येतात ते. हे बघा. आणि इथून आपण आता मंदिरात जायचं ना. लाईन असतात ना आता. ओके, आज मंगळवार. हां, इकडनं. अच्छा, आणि आज मंगळवार पण आहे ना, त्यामुळे भरपूर गर्दी पण असेल. चला जाऊया. इकडे तलाव मस्त वाटतं ना. तलाव, इकडे तलाव असा छोटासा, छोटा म्हणजे तसा बराच मोठा आहे. आणि इकडून आपण जायचा मेन गेट तिकडून असं. तर गण्या बोलला आपल्या इकडून जायचं. चला. तर आपण कुठल्या साईडने आलो रे? बॅक साईडने आलो ना. अच्छा, तर इथे चप्पल वगैरे काढायचे आणि पुढे जाऊया. इथेच काय? हां, येताना पण बरं पडेल. चप्पल काढले आणि इकडून जायचं आतमध्ये. तर बघा इकडून आता आपण त्या साईडला जायचं. तिकडे आधी हे घेऊया, अगरबत्ती वगैरे, आणि मग इकडे मंदिर आहे. इकडे आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. चला. ही लोक येतात. सृष्टी, श्रेयश, गणेश गणपतीच्या दर्शनं घेऊन येतो आमचं. वर्धविनायक इकडे ही समोरची बाजू आहे आणि या साईडला सगळे दुकान आहे. तेव्हा आपल्याला जर काय घ्यायचं असतात किंवा ओटी वगैरे घ्यायची असतात तर इकडे घ्यायची आणि मंदिरात जायचं. आणि ही फ्रंट बाजू आहे. इकडून आलं आम्ही, गाडी तिकडे लावली म्हणून त्या साईडने फिरत आलो. तर चला आधी आपण काहीतरी ओटी वगैरे घेऊया आणि नंतर हे करूया. हे कसं आहे? तर आम्ही ओटी घेतली आणि आता जायचा मंदिरात. हां, तर चला. इकडून दर्शनाची रांग आहे, इकडून आतमध्ये जायचं. आम्ही ओटी वगैरे घेतली, जाऊया. गणेश पण ओटी घेतोय तिकडे. इकडून आतमध्ये जायचं. चला पुढे पडा, पुढे चला, पुढे चल, पुढे चल. सगळीजण पुढे चालली आणि आम्ही जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आम्ही दर्शन घेतलं आणि इकडे आता बसलो थोड्या वेळ. सगळे लोक बसले तिकडे, सृष्टी पण बसली. समोर गणपती बाप्पा आहेत. आतमध्ये फोटो वगैरे काढू मनाई आहे, तिकडे लिहिले नाही आहे म्हणून आपण आतमध्ये फोटो वगैरे काढलो नाही. आणि लाईन बघाय बघ, अशी पूर्ण लाईन असं दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊन बाहेर येलो. तरी जास्त वेळ लागलो नाही आपल्याला दर्शन घेऊ. आज कमी गर्दी होती, मंगळवार असलं तरी. आणि आम्ही लेट पण येलो भरपूर, त्यामुळे गर्दी खूप कमी होती. त्यामुळे दर्शन वगैरे आमका व्यवस्थित भेटला. आतमध्ये फोटो व्हिडिओ काढू काय अलाउड नाही, तेव्हा आम्ही काढलो नाही. आपण त्यांच्या नियमांचं पालन करायचं. आणि इकडून हे बघ, या साईडला तलाव आहे कसलं मस्त. तर मित्रांनो, लाईन आता हे बघा वाढली. आता मगाशी डायरेक्ट गेलेलो आम्ही, आता परत अशी फिरून जाते लाईन. तर आपण तिकडे ताट घेतलेलं आहे ओटीचं, तर त्यांचं ताट त्यांना ते जाऊन रिटर्न करायचं. इकडे मंदिर आहे बघा, गावदेवी मंदिर महड. चला आधी त्यांचं ताट देऊया. हो, गाडी बघ, गाडी बघ. आपण आता काहीतरी प्रसाद घेतो, पण हे घेऊया. आणि ते हे घ्या गंधाचं, गंधगोळी. हां, ती पण एक घे. ते पण एक घेतो आपण इकडे मंदिराच्या समोरच. इकडे महाराजांची मूर्ती आहे, पुतळं शिवाजी महाराज. आणि इकडे आता आपण काहीतरी एक आठवण म्हणून, इकडची आठवण म्हणून एक काहीतरी वस्तू घेऊया, महडच्या गणपतीची आठवण. तो चला बघूया इकडे. इकडे यांच्याजवळ मस्त मस्त मूर्ती असतात. हे बघ, हे इथलं ओरिजिनल आहे, हे घेऊया. तर
तर इकडची आठवण म्हणून आम्ही एक ही मूर्ती घेतली या काकांकडून. एक पैसे दे सृष्टी. ह्याच्या बया बॉक्समध्ये त्यांनी आम्हाला पॅक करून दिले. सृष्टी काय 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 बघता, तर बघूया काय बघतात. काही गोष्टी घेऊच्या आहेत म्हणता अजून फिरायचं. काय येतं चल काय गणपतीच्या पाया गेलं ना ते, मग तिकडे मार्केटला गेलो की घेऊया आपण. वहिनी आता क्यूब घेतला. किती दिवस बोलतोलो नाही तर किती दिवस काय करतोलो बघूया. नाही तर थोड्या दिवसांनी तोडून टाकीत. आम्ही फिरतोय इकडे. आता लक्षसाठी एक गाडी घेऊया. ह्यानी एका नेऊन तिकडे गाडीच सोडल्या म्हणता होईल होता आणि लॉस करतो. आम्ही मागच्या बाजून घेऊन येलो आणि त्याला मागच्या बाजून घेऊन परत गाडीच सोडलो. आता बघूया पुढे. आज हे अजून आहेत पुढे दुकान आहे तिकडे बघूया. तर मित्रांनो आपण घेतली लक्षसाठी एक थार. हे बघ आर्मी आहे. म्हणजे दिसत नाही रे जवळचं काय मला दिसत नाही. पकड चल तू पकड आणि त्याला द्या दादाकडून गिफ्ट. ओके चला आता पुढे इकडून जायचं. हे बघा तिघ जण फिरतात. कुठेतरी फिरायला पाहिजे ना. मग कसं वाटलं मग तुम्हाला इकडे फिरून? थँक्स टू यू. झालं ना फिरलात ना मस्त. कारण तुझ्यामुळे इकडे आलो फिरायला या साईडला. हे बघा हे इकडे गणपतीचं मंदिर आहे आणि गणपतीमुळे गणपतीचं दर्शन झालं. असं काय नाही. आता माझ्या बायकोचा एक मस्त आहे की फोटो काढतो. हां आईला व्हिडिओ किती करतोय बाबा. ड्रायव्हर बदलले पण डायरेक्ट मालवणातच नेऊन सोडतले आपल्या. मध्येच काही थांबवलं एनर्जी ड्रिंक घेत आहे. म्हणजे आता गाडी स्पीडला चालवणार पण ते डायरेक्ट मालवणातच नेऊन सोडतं ना. एक काम करत तुम्हीच जावा ठिकाणी आम्ही मागसून ना चालत येतो. आम्ही मागून चालत जाऊया. कसं माहिती व्यायाम झाला पाहिजे ना आमचा पण. तुम्ही चाललो तोपर्यंत. ठीक आहे चालेल चला. चला तर मित्रांनो आम्ही आता इकडे गाडी लावली आहे आता हायवेच्या इकडे. आणि इकडे आता हॉटेल स्वाद इथे आम्ही जेवतलो. आणि आता लागली आहे भूक. चला जाऊन जेवूया. काय म्हणता? हां बकरी छोटे ना तेव्हा तिकडे. इकडे आपण जेवायचं आणि नंतर पुढे कुठे जायचं आहे ते ठरवायचं. काय करतोय तू? चला चला तर इकडे आपण आता जेवणासाठी थांबलो आहे. आता बघूया काय काय कोण कोण घेत आहे. इकडे हॉटेल आहे बघूया काय जेवायचं ते डिसाईड करूया. तर आम्ही आधी मागवला आहे मसाला पापड. आणि आपण काय काय ऑर्डर केलं आहे? आपलं व्हेज कोल्हापुरी, मटर बटाटा, आलू बघा आलू मटर. आज मंगळवार आहे म्हणून हे सगळं. आणि रोट्या मागवल्या. नंतर राईस नंतर बघूया. सृष्टीन भाई एकदम मोठं तुकडं घेतल्यानंतर परत देत राहू नको ना. तर मित्रांनो आता आम्ही खाऊ बसलो आहे बघा. रोटी वगैरे मागवलो आहे बघा. चला चला सुरुवात. हे बघ मिरची खाता बघा. मिरची खातं लक्षात ठेव. बाहेर पण बाबू सुरुवात कर. काय बघतो तसंच असतं ती. मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालं. आता आम्ही पुढच्या प्रवासात निघालो. आता आपण कुठे आहे गण्या? हे का ना आपले काय ते मठात ना ह्यांच्या आपले खोपोलीत गगनगिरी महाराजांच्या मठात चाललो आम्ही आता. चला हे बघा येतात. तर मस्त आहे की मठात जायचं नंतर मग तिकडून घरीच जायचं आपल्या. बरोबर. काय होतंय? हे लक्ष काय बोलतोय? काय बोलतो? ते सांग ना लाईक करा बोल ना. ते बोल ना आमच्या व्हिडिओला लाईक करा बोल. हे लक्ष ते बोल आमच्या व्हिडिओ लाईक करा. ओके. समोर जो डोंगर दिसतोय ना तो लोणावळा.
खंडाळा घाट. घाटाची सुरुवात इकडनं आणि होती. आम्ही घाटाच्या खाली आहोत तिथे. हां. आणि आपल्याला कुठे जायचं इथून? पुढे जाऊन हे करायचं, टर्न मारायचं आहे. हा एस टी डेपो आहे वाटतं. हो, खोपोली डेपो. खोपोली डेपो बाबा. इकडून लोणावळा एस टी लागतं ते. पनवेलला पण इकडनं. हां, चांगलं आहे. घाट चढ चालू झाला. हा घाट चालू झाला इथून. हां, हां, एवढा मोठा आहे? भरपूर मोठा आहे. काय बोलतो? नाही, बाईक कधी कधी चढत नाही. जी गाडी कंडिशनला नसेल ना, जाणारच गाडी नाही. डबल सीट नाही जात. अच्छा. आपली नाही जात डबल सीट. इथं हा लोणावळा घाट चालू झाला ना इथून. घाट मगच चालू झाला. अच्छा. मठ इथे आहे बघ. आणि इथून खाली गेल्यावरती मोठे बघा इथे बोर्ड लावले आणि कमानी आहे या साईडला. रिक्षेच्या पुढून इकडे जाऊचा लेफ्ट मारतो. आणि हे खंडाळा घाट चालू, लोणावळा खंडाळा पुणे. पुणे 76 किलोमीटर आहे इथं. इकडे आता आपण चाललो सरळ का तिथं इकडे असं? गगनगिरी महाराजांच्या मठात. तर मित्रांनो, इकडे गाडी पार्क केली आम्ही आणि आपल्या समोर जाऊचा ते बघा इकडे मठ हा. तिकडे जाऊन दर्शन घेऊया. चला. उभं लावलं असतं ना. हां, हे गाडी अशी लावलेली असते ना, काहीच प्रॉब्लेम नाही होतो ना. मस्त. पण भारी वाटतं रे इकडे समोर डोंगर. पावसातलंही मस्त वाटत असतात ना सगळे डोंगरच डोंगर. लोणावळा ना, खंडाळा घाट. खंडाळा घाट समोर. तर चला आपण आलो इकडे बघ, ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज पाताळगंगा तीर्थक्षेत्र. चला पुढून एंट्री आहे, इकडून एंट्री करायची. जाऊया इकडून आतमधून. आम्ही दर्शन वगैरे घेऊन येलो. आता या साईडला येलो, मागच्या साईडला ना वरती हे बघा इकडे हे भक्त निवास आहे वाटतं. हां, खतरनाक बांधणी अरे. मला इकडनं स्ट्रेट रस्ता होता वर. हां, वरती डोंगरात. अच्छा, आतमध्ये व्हिडिओ करू अलाव नाही आहे, त्यामुळे आपण आतमध्ये व्हिडिओ केला नाही. इकडे पण बंदीचा वाटतं. सृष्टी सांगत होते मुंबई गेल्यापासून काहीतरी देवदर्शनाक जाऊया. आणि आम्ही इलो खोपोलीत गगनगिरी महाराजांच्या दर्शनात. आणि हे बघा चलता कसा. आम्ही आता वरती जातो. इकडे तसे व्हिडिओ वगैरे सगळीकडे करू अलाव नाही, तर आपण कुठलं असं छोटं दाखवूया. जर काही आमच्याकडून चूक झाली असत तर माफ करा. पण एक आठवण. चला इकडे जरा शांतता राखा बोलले आहेत, त्यामुळे आपण जास्त बोलायचं नाही. काय इकडे बोलायचं नाही जास्त. त्या काकांना आम्ही तिकडे विचारलं इकडे, तेव्हा वाटतं पुजारी वगैरे असते. ते बोलले फोटो काढा, व्हिडिओ काढा, पण बोलू नका. पाणी मटक्यातलं पाणी. दमलात बाबू पण दमलो. पाणी पिता इकडे. खाली बघा काय भारी वाटतं. समोर आता गगन मंदिर. चला आता इकडून परत खाली जायचं चालत. लक्ष आणि गणेश गेले पुढे. चला मित्रांनो, हे असा भक्त निवास आणि पुढे गोशाला. आणि आम्ही जरा पुढे येऊन बसलो इकडे.
कारण श्रेयश इकडे टॉयलेटला गेला. इथे स्वच्छतागृह पुरुषांसाठी आणि त्या साईडला स्त्रियांसाठी. हे बघा. मध्ये काय हो. तिकडे तिकडे झाडाच्या ठिकाणी तिकडे असं करा असा. हा असा स्टेट असा सरळ. व्हिडिओ आवडली लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके. ओके. तर मित्रांनो आम्ही आतमध्ये फिरून आता बाहेर येलो आणि इकडे आम्ही आता लिंबू सरबत पितो कारण ही सगळी जमली त्यामुळे आम्ही लिंबू सरबत घेणार. आता इकडे पाणी खूप कमी होता आणि आता परत 4:30 वाजले तसं पाणी जोरात येत आहे बघा या साईडने. मग कशी पाणी कमी बघितलं किती होता आता वाढला पाणी बघ. हां ते आपण तिकडे गेलो. आपण वरती गेलेलो तिकडे रूम बघतो का? एकदम वरती एकदम टोकाक त्या साईडला होय. आजच्या दिवसातलं आपला शेवटचं ठिकाण हे कुठे आहे का नाही? काय आहे? नढाळ. काय आहे इथे? पंचमंदिर बघ आता जाऊन. पंच मंदिर काहीतरी आहे बघूया चला. सकाळपासून का नाही सरप्राईजच देतोय. आणि हे बघा हे झोपा काढतात. क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ. चला बघूया. ट्रेन इली ती बघ ट्रेन इली. हे एक्सप्रेस आहेत ना? प्रगती आहे. प्रगती एक्सप्रेस आहे. चला इकडे गर्दी पण भरपूर आहे. बरेच गाड्या लागले तेव्हा. भारी वाटतं ना गाणे. तर इकडे चपला काढायची आणि आतमध्ये जायचं. तिकडे खतरनाक वाटतं रे ना. भारी वाटतं ना सृष्टी. मित्रांनो हे वेगळे एक अनुभव. व्हिडिओ तसे एक बनव गेले 4-5 ब्लॉग झाले असते ना गाणे आपले. तुला बोललो ना नाही पण ते मग एडिट करायचा प्रॉब्लेम. आपण एका ब्लॉगमध्ये सगळ्यांना एकच दर्शन द्यायचं सगळ्यांना. पूर्ण माहिती मिळत नाही मग. इकडे साईबाबा मंदिर दीपस्तंभ. साईबाबा मंदिर. चला आता इकडे पहिला बाबांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा त्याच्यानंतर हनुमान त्याच्यानंतर अशी 5 मंदिर आहेत. हे बघ रांगेत 5 मंदिर. तर आपण आता पहिला साईबाबा आजारी नंतर इकडे गणपती बाप्पांचं. इकडे गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आता. भारी वाटतं ना सृष्टी. गणपती बाप्पा पण बघ मस्त वाटतात. पादुका आहे तिथे. गणपती बाप्पा मस्त वाटतं तेव्हा. अजून पुढे अजून 3 मंदिर आहेत. आपण हे दुसऱ्या मंदिरात आलो. तर गणपती बाप्पांचं दर्शन झालं. इथे दर्शन घे. आता पुढे संकटमोचन हनुमान. इकडे हनुमान. हा बघ थार घेऊन आलाय. हा थार घेऊन आलाय बघ. चला आता इथे नढाळेश्वर महादेव मंदिर. फोटो नाही काढच्या. तर इकडे नढाळेश्वर महादेव मंदिर. भारी वाटलं इकडे येऊन. हो पूजा चालू आहे.
आता पुढच्या मंदिरात ना. चल हे थारवाले चल. जय भवानी माता मंदिर. इकडे भवानी माता मंदिर मस्त. बघा मित्रांनो, दर्शन घेतलं होतं तिकडून तुमका मंदिर दाखवतं एक कशी आहेत ती 5 मंदिर. बघा इकडे या साईडला मस्त पैकी असं इकडे बसण्यासाठी जागा वगैरे आहे साईडला. श्री साई. हे बघ इकडे खेळतात दोघे जण, गाडी घेऊन इले आणि इकडे मस्त हे बनवलेलं आहे बघ. हे कशाचं आहे? बनवलेलं आहे ना ते. नाही रे, भारी वाटतं रे. पूर्ण दिवाळावर असे हे बनवलेलं आहे बघा. खतरनाक वाटतं रे, खतरनाक एकदम. तर मित्रांनो सीन बघा काय भारी वाटतं. आकाश वगैरे निळा, आकाश बघा एकदम निळा निळा ना. आणि त्याच्यात हे मंदिर कसलं खतरनाकच वाटतं. जबरदस्त. आणि इकडे सगळ्यात मोठं हॉल केवढं तरी मोठं बघ. आणि मंदिर आहे एकदम भारी वाटला. खूप चांगला अनुभव होतो ना आपलं आजच्या दिवसाचं. कितीतरी ठिकाणी आम्ही फिरलो आज आणि आजचा व्हिडिओ आपलं खूप मोठं होईल. तिकडे हे चहा वगैरे आहे बघ, नाश्ता चहा इकडे भेटतो. काय घेतलं तू? चहा घेतला? मी नाही, मी पण चहाच घेणार. गण्याने चहा घेतली. इकडे चहा फ्री आहे बघ, ते चहा घ्यायची. चला तर मित्रांनो आम्ही आता निघालो आणि आता सगळे बघा चाल यांची बदललेली आहे सगळ्यांची. हळूहळू दमलेली आहेत. आता झोपा गेलेली आहेत. माका वाटणार नाही कोण जेवतील ह्याच्यातली. जाऊन झोपतले 100%. चला जाऊया. आपली गाडी इकडे आहे. तर मित्रांनो आता बरीच रात्र झाली आणि आम्ही आता घरी चाललो. जाम धमाक झाला आणि भरपूर फिरलं आज. गण्यान आपल्या बरेचसे देवदर्शन घडवल्या आणि सृष्टी माका वाटतं कायम आठवणीत ठेवताला हे देवदर्शन. चलन जाम जमली आहेत. तर आपलं आजचं व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सगळ्यांका शुभरात्री. बाय बाय.